किती कोणत्या वेळेस पाणी द्यायचंय आणि किती द्यायचंय, दिलेलं पुरेसं आहे की नाहीये, हे ऍक्च्युली आम्हाला आधी थोडंसं अडचणीचं होतं समजायला. पण आता फायलो युनिट आल्यामुळे आम्हाला पाणी द्यायची स्टेज ही एकदम ॲक्युरेट कळते मोबाईलवर. नमस्कार सर्व शेतकरी बंधूंनो, मी सागर शिंदे, फायलो प्रतिनिधी. आज आपण देवळा येथे श्री महेंद्र आयर यांच्या प्लॉटवर आलोय. मागील वर्षी यांनी आपलं फायलोचं डिव्हाइस बसवलेलं आहे पोमोग्रेनेट या पिकात. तर त्यांच्या दोन शब्द आपण चांगले अनुभव जे आहेत ते आपण जाणून घेऊ त्यांच्यातून. माझं नाव महेंद्र आहेर, मुक्काम पोस्ट देवळा, तालुका देवळा, नाशिक. गेल्या सीझनमध्ये मी फायलो युनिट बसवलं. तर यावर्षी पाण्याचं आमच्याकडे बऱ्याच अंशी दुर्भिक्ष होतं. गेल्या वर्षी पावसाळा नसल्यामुळे पाण्याची खूपच कमतरता होती. तर त्या पाण्याच्या कमतरतेमध्ये आम्हाला फायलोचा एक फायदा असा झाला की नेमकं कोणत्या वेळेस पाणी द्यायचंय आणि किती द्यायचंय, दिलेलं पुरेसं आहे की नाहीये, हे ॲक्च्युली आम्हाला आधी थोडंसं अडचणीचं होतं समजायला. पण आता फायलो युनिट आल्यामुळे आम्हाला पाणी द्यायची स्टेज ही एकदम ॲक्युरेट कळते मोबाईलवर. जे आपलं इथून मागे जे आपलं पाणी नियोजन चालू होतं ते एक झाडाकडे बघून होतं. पण आपलं फायलो डिव्हाइस आपण ज्यावेळेस बसवलं त्यावेळेस आपण जे खड्डा घेऊन मुळ्या चेक केला, त्यामुळे आपल्याला एक जमिनीचा पोत काय आहे ते एक आयडिया आली आणि पांढऱ्या मुळीची कक्षा किती इंचपर्यंत खाली गेली ते लक्षात आलं. मग जे सेन्सर बसवल्यामुळे तुम्हाला जी वापसा कळला त्यामुळे काय एक बेनिफिट मिळाला वापसानुसार जे पाणी गेलं? जास्त पाणी दिल्यामुळे डाळिंबात सगळ्यात मोठा इश्यू नेमॅटोडचा असतो, सततचं आणि जास्तीचं पाणी. त्यामुळे डाळिंबामध्ये सूत्रकृमीचा धोका हा खूप जास्त असतो. लिमिटेड आणि पुरेसं पाणी दिल्यामुळे आमच्या तो एक प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो, जेणेकरून जमिनीत जास्तीचा ओलावा आपल्याला टाळता येतो. आणि दुसरी गोष्ट, पाण्याच्या शॉर्टेजमध्ये पाण्याचं नियोजन अचूक करता येतं. त्या स्टेजमध्ये फायलो महत्वाचं वाटतं मला. हो, तसं त्यावेळेला फायलोची गरज जाणवते. पाण्याच्या शॉर्टेजमध्ये, पाण्याच्या कमीत कमी उपलब्धतेमध्ये आणि जास्तीत जास्त उपलब्धतेमध्ये तो एक फायदा त्याचा महत्वाचा वाटतो मला. आणि एक जे सेटिंगच्या पुढच्या काळात एक तुम्हाला काय फायदा भेटला की वापसा कंडिशन नुसार जे पाणी गेले खत त्यावेळेस तुम्ही सोडले वापसानुसारच ते काय बेनिफिट होतं ना? कधी कधी काय होतं, आपण जनरली ढोबळमानाने एक दिवस आड पाणी द्यायचो. तर फायलोमुळे काय होतं की एक दिवस आड 1 तासाच्या ऐवजी मग कधी कधी आम्हाला 1.5 तास द्यायला लागलं. उन्हाळ्यामध्ये 2 तासापर्यंत पण दिलेले. आणि अशा पावसाळी वातावरणामध्ये मग तेच रोटेशन आमचं एक अल्टरनेट डेच्या ऐवजी 2 दिवस आड 3 दिवस आडवर पण जातंय. त्यामुळे तो एक फायदा चांगला वाटतोय मला. तर मग आता तुम्ही एक शेतकऱ्यांना एक तुमच्या अनुभवानुसार काय सांगू इच्छिता डाळिंब पिकात? डाळिंब पिकात तर माझ्या मते त्याचे रिझल्ट्स फायलोचे खूपच उत्तम आलेले आहेत. ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार प्रत्येकाने निर्णय घ्यावा असं मला वाटतं. पाण्याचं नियोजन करायला अचूक काम होऊन जातं, काही अडचण नाही. डाळिंबात तरी सक्सेस आहे असं मला वाटतं. धन्यवाद तुम्ही या टेक्नॉलॉजीची साथ घेतल्याबद्दल.